रिमझिम पाऊस, ताशांचा आवाज आणि गणपती बाप्पा मोरया या जयघोषात पुणे पिंपरी चिंचवडमध्ये घरोघरी बाप्पाचे आगमन झाले. पंचांगाच्या मुहूर्तानुसार पहाटे 4 ते दुपारी 2 पर्यंत बाप्पांची प्रतिष्ठापना करता येणार. त्यामुळे सकाळीच भाविकांनी बाप्पांना घरी नेले. पावसामुळे भाविकांची पळापळ झाली. मात्र तरीही तेवढ्याच किंबहुना अधिक उत्साहात बाप्पा घरी वाजत गाजत गेले. यामध्ये कुठे बाप्पांनी छत्रीचा आधार घेतला होता, कुठे कार, कुठे रिक्षा आणि काहीच नाही जमलं तर कॅरीबॅग मध्ये लपेटून बाप्पा विराजमान होण्यासाठी निघाले. सध्या सेल्फीचा फेवर सगळीकडेच फिरत असताना बाप्पांसोबत सेल्फी काढण्याचा योग भक्त कसे काय सोडणार. वेगवेगळ्या ठिकाणी बाप्पांना घरी आणण्यापूर्वी भक्त बाप्पांसोबत सेल्फी काढताना दिसून आले. बच्चे कंपनीही भिजत, ताशा वाजवत, गणपती बाप्पा मोरया म्हणत अगदी उत्साहात गणरायाचे स्वागत करत होते. तर बाजारात दुर्वा, फुले, हार, पूजेचे साहित्य, नैवेद्य घेण्यासाठी ग्राहकांनी एकच गर्दी केली होती. मात्र बाप्पांच्या आगमनाचा उत्साह पावसामुळे कमी झाला नाही. उलट बाप्पा पाऊस घेऊन आले असे म्हणत पिंपरी व पुणे शहर परिसरात घरोघरी गणराय आले. आता हे चैतन्य पुढे 10 दिवस असेच कायम राहणार आहे.